वेलकम टू मालवणी तडका। हे आहेत अप्पे। पाहूया आपण अप्पे कसे करायचे। अप्पे बनवण्यासाठी आपण इथे 3 कप तांदूळ घेतलेले आहेत, 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे। तांदूळ हे गावठी तांदूळ घेऊ शकतो आपण, किंवा भाकरीसाठी आपण जे तांदूळ वापरतो साधारण पटणी वगैरे तांदूळ चालू शकतात। शक्यतो कोलम तांदूळ नाही वापरायचे आहेत। हे सर्व मिश्रण आहे ते आपल्याला 5 ते 6 तास स्वच्छ धुवून भिजत ठेवायचं आहे, नंतर ते वाटून घ्यायचे। तांदूळ उडीद डाळ 5 ते 6 तास चांगले भिजलेले आहेत। आता आपण ते वाटून घेणार आहोत। वाटून झालेले हे मिश्रण आहे ते आपल्याला कमीत कमी 9 ते 10 तास आंबवण्यासाठी ठेवायचं आहे। आपल्या अप्प्याचं बॅटर रेडी आहे। पीठ छान आलेलं आहे। आता आपण अप्पे बनवायला सुरुवात करूया। या पिठामध्ये आपण मीठ घालून घेतलेलं आहे। साधारण 10 ते 12 तास लागलेले पीठ यायला। थंडीच्या दिवसांमध्ये पीठ यायला थोडा उशीर लागतो, नाहीतर 7 ते 8 तासामध्ये गरमीच्या दिवसांमध्ये पीठ येतं। पीठ चांगलं येणं फार गरजेचं असतं। इथे अप्पे पात्र गरम करत ठेवलेले आहे, त्यामध्ये मी आता थोडं थोडं तेल घालून घेणार आहे। तेल फार कमी घातलं तरी चालतं, पण तेल असेल तर टेस्ट चांगली येते। तेल गरम झालेलं आहे। आता आपण अप्पे घालून घेणार आहोत। हे अप्पपात्र मोठं आहे, त्यामध्ये साधारण 12 एकाच वेळेला 12 अप्पे होतात। इथे मी सर्व अप्पे घालून घेतलेले आहेत। एका बाजूने आपले अप्पे घालून झालेले आहेत। आता आपण 3 ते 4 मिनिटं वाट पाहणार आहोत, नंतर ते परतून घेणार आहोत। आपण यावर झाकण सुद्धा ठेवू शकतो, नाही ठेवलं तरी चालतं, झाकण सुद्धा ठेवू शकतो आपण। 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत। आता आपण टर्न करून घेऊ। यामध्ये आपण मटार, गाजर असे वेजेस पण घालू शकतो। हे प्लेनच आहे। मिरची, खोबरं हेही घालू शकतो आपण। हे अप्पे सुद्धा चटणी बरोबर छान लागतात। तुम्ही पाहू शकता एका बाजूने किती छान ब्राऊन झालेले आहेत अप्पे। आता झाकण ठेवायची गरज नाहीये, साधारण 2 ते 3 मिनिटं वाट पाहून आपण ते काढून घेऊ। अप्पे छान शिजले आहेत दोन्ही बाजूने, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा। कमेंट्स करा, शेअर करा,